नमस्कार मंडळी, स्वागत आहे. तिकडे सर खुशी. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. स्वागत आहे गुरुनाथ दादा, राजकुमार दादा, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पुष्पा जरा ट्रायपॉड घेऊन ये. ट्रायपॉड घेऊन. आउच. कसे आहात मंडळी? हॅलो टुगेदर मॅम. एक नंबर. डन. थँक्यू गुरुनाथ दादा, राजकुमार दादा, थँक्यू लाईक केल्याबद्दल. सर मॅडम तुमचे पण स्वागत. धन्यवाद मोरांनो, धन्यवाद. दुपारी माझं डोकं एवढं खाल्लात की मी झोपली मोबाईल बंद करून, लाईव्ह चालू ठेवून. दुसरं इश्कॉललो माझं असं पण लाईव्ह असलं तरी सपोर्ट करतो पोरगा. मी शॉर्ट बनवली आहे रात्रीची, टाकणार आहे. आज जरा झोपली मी संध्याकाळी. थँक्यू इश्कॉललो. एक साथ नमस्ते बोला सगळे. एक साथ नमस्ते मॅडम बोला. धनल म्हणते एक साथ नमस्ते मॅडम. आणि मॅडम नुसता कोकण सुंदर नाही, स्वर्गाहून पण पृथ्वी सुंदर आहे. हो का? नाही, आमच्यासाठी पृथ्वी म्हणजे आमचं कोकणच आहे भावा. हजेरी घ्या. गुरुनाथ दादा म्हणते यशोदीप गुड इव्हिनिंग टीचर. अरे काय रे, ताईवरून मला टीचर करून टाकलात तुम्ही. सबका साथ सबका विकास. येस. सबका साथ सबका विकास. मी आज महाराष्ट्र विशेष घडामोडी प्रश्न विचारणार आहे. जास्त ना, मी थोडंसंच लाईव्ह घेणार आहे आज. महाराष्ट्र विशेष चालू घडामोडी. हल्की हल्की सी बरसात आ गई. हल्की. अरे काढ ना खुशी, कसं पण काढ ना. हा, फाडून काढ. कोकण जादू टोनासाठी फेमस आहे ते पण बोला ना. जादू टोनासाठी फेमस नाही आहे देवा भावा. मी मोठा आहे. यशोदीप दादा म्हणते मी मोठा आहे. ओके दादा, तुम्ही मोठे आहात ना, म्हणून तुम्ही माझ्याशी भांडता. तुम्हाला मी पाऊस दाखवते. पाऊस पडतोय जम्मूला. पाहायचं आहे का कोणाला? पाऊस बघायचा आहे का इकडचा? पाऊस दाखवते बघा. बघा. ये बारिश का पानी, ये पानी की बूंदे.
बघितलास पाऊस कसा पडतोय. नको नको पाण्यात नको जाऊ. रिम झिम रिम झिम रिम झिम बरसात आ गई है. म्हणजे महाराष्ट्रामधल्या चांभार चौकशा का हो, आज आपण चांभार चौकशा करणार आहोत महाराष्ट्रातल्या. तर पावसामुळे आजची RRVMI ही मॅच 8:05 सुरू होईल. पोरांनो लवकर संपणार आहे, लाईव्ह लवकर संपणार आहे. तुम्ही सांगा मला कधी संपवायचं ते. आमची खुशी सांगते पण मी पहिलं स्टॉप कर, मला बोलायचं. खुशी म्हणते आमची मम्मी त्यांना सांग ना सकाळी रेनबो आलेला तो. सो खुशी तुम्हाला सांगते आज सकाळी इकडे रेनबो दिसलेला. असते आमची खुशी. हो वा वा वंडरफुल. स्वरता म्हणते दी रत्नागिरी कुठं आहे. कोकणात आहे रत्नागिरी जिल्हा. निष्कला पोरांनो चला पाऊस आहे आज सुट्टी नाही भेटणार सुट्टी. मी म्हणत होती सुट्टी द्यायची पण नाही भेटणार. आली का टीम. धनल म्हणते रिमझिम पाऊस धारा. धनल म्हणते 10ला संपवा. हाय शप्प 10ला. विशाल दादा अरे खय होतं पोरा इतके दिवस काल तुझी वाट बघत होतो योग नाही वर्गात. यशोदीप दादा म्हणतात भारीच. चला मंडळी आपण प्रश्न विचारायचा का. मी जास्त वेळ नाही घेणार आहे, थोडंसंच घेऊया. आता मी चालू घडामोडीवर घेते. काय घ्या तब्येत बरी नाही. काय झालं रे भावा तुका, काय झाला गरमीमुळे की काय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. किती जण आहे सीसीवर 12 ना. मग लाईक करा सर्वांनी. आणि मी पॉइंट वगैरे काही देणार नाही आज. ओके सुप्रिया दीदी हाय कैसी है बहन. बारिश हो रही है सुप्रिया दीदी जम्मू में. हल्की हल्की सी बरसात आ गई. मुझे भी पॉइंट चाहिए. ओके आपको आंसर फास्ट देना होगा. क्वेश्चन द्या. गौरव दादा म्हणतोय सॉरी योग जमला नाही. चालत रे काळजी घे पहिली. यहाँ भी हो रही है देखो दिल्ली में और जम्मू में बारिश हो रही है मंडळी. पुढचा प्रश्न आता मी प्रश्न विचारते. क्वेश्चन द्या. मीनाक्षी बोलते. ओके प्लीज लाईक करा तोपर्यंत सर्वांनी. ज्यांनी लाईक नाही केले हाय कळलं. ओ बाई आज मी अभ्यास करून आलोय. आता तुम्ही बोलता गुण मिळणार नाही. ठीक आहे देऊया गुण. परी ती एक नोटबुक दे मला. ती त्या पोरांना काय सांगावं आता. इथं टीचरांचे वांदे झालेत. इकडे पाऊस पडतो, इकडे जेवण बनवायचं आहे. आणि बिग पेन्सिल दे मला. दे टोक काढून दे. टोक काढून दे ना. तर मी पहिला प्रश्न घालते. महाराष्ट्र विषय चालू घडामोडी. वाव तुझं चेक केलं. ते सर्कल बुक मधनं कापूचे होते ना पण मी ते कापले. ठीक आहे चल आज गुण नको. सुप्रिया नहीं मुझे बिना क्वेश्चन के पॉइंट चाहिए. देखो सुप्रिया दीदी बोल रही है बिना क्वेश्चन के पॉइंट चाहिए. ओ भाई भरत भाऊ म्हणतायत हाय. विशाल दादा रोज कसलो अभ्यास करता पोरांनो. ओके थँक्यू. भारी बोलते ती ऐकू दे मला. भारी बोलते ती ऐकू दे मला. कोण खुशी का प्रिशा. प्रांजल म्हणतोय का. निलेश म्हणतायत हाय. नमस्कार गजानन दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करायचं आहे. प्लीज लाईक करा चॅनलला. आता मी प्रश्न घालते. आज अभ्यास करायचा मला सांगा जरा. अभ्यास करायचा का आज की गप्पाच मारायच्या आहेत. कमेंट करून सांगा. आज पाऊस पण आवाज ऐकू दे ना. आवाज लहान मुलांचा लाईव्ह वर आवाज ऐकायचा नसतो ना म्हणून. अभ्यास परीक्षा आली आहे आता. आमची परीक्षा झाली. न्यू सेशन सुरू झालं भावा. ओके अभ्यास करायचा आहे ना. चला अभ्यास करूया. हाय प्रीतू. हाय भरत दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही. मॅडम लवकर घ्या ना परीक्षा. पावसात भिजायला जायचंय. ओके मी पहिला प्रश्न विचारते. प्लीज लाईक करा.
महाराष्ट्र सरकारने 1 एप्रिल 2026 रोजी ग्रामीण आरोग्य सेवा सुधारण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली? महाराष्ट्र सरकारने 1 एप्रिल 2026 रोजी ग्रामीण आरोग्य सेवा सुधारण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली? टायग्या कितवीत असत चढवा? एक असा 4थीत गेला आणि एक असा UKG मध्ये गेला. चला चला आन्सर द्या. कठीण प्रश्न हवे होते ना, आन्सर द्या. खुशी जरा ट्रायपॉड आण ग. हा मग कर. असं वाटतं दिवस होतो पण अभ्यास नको. तिकडच्या रूम मध्ये असतला. महाराष्ट्र सरकारने 1 एप्रिल 2026 रोजी ग्रामीण आरोग्य सेवा सुधारण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली? वरान उत्तर द्या. आता कुठे सगळे राहिले बाबांनो? मला माहित नाही. कोण म्हणतंय मला माहित नाही? मीनाक्षी म्हणते मला माहित नाही. गुरुनाथ दादा म्हणते स्वच्छ अभियान भारत. धनल म्हणते राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान. धनल म्हणते उत्तर आमका येणार नाही. कठीण घे ताई, कठीण घे प्रश्न, कठीण घे. आता कठीण घेतलंय तर यांका काय प्रश्न येणच नाही पोरांका. असं काही अशी पोर ही हलकी हलकी सी बरसात आ गई. प्लीज लाईक लाईक लाईक. अभ्यास दिले मी. हा पहिलो हा तो हा LKGच होतं. दोन योजना आहेत ग, एक निवड यातली. माझं गाव आरोग्य संपन्न गाव. अजून कुठलं? गाडीवाला आया घर से कचरा निकाल. कोणी कॉपी करू नका. विशाल दादा होते आमका उत्तर येणार नाही, पण कोणी कॉपी करू नका. धनल मोते राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान. गुरुनाथ होते स्वच्छ अभियान. तर इथं जे आहे 2000 कुठे गेली पेन्सिल? तर इथं आन्सर जे पहिलं दिलं आहे ते आन्सर आहे धनलने. धनल बोलला आहे माझे गाव आरोग्य संपन्न गाव. महाराष्ट्र सरकारने 1 एप्रिल म्हणजे जस्ट 1 एप्रिल मागच्या झालं 1 एप्रिल ना, आता 1 एप्रिल 2026 रोजी ग्रामीण आरोग्य सेवा सुधारण्यासाठी, कुठलं? ग्रामीण आरोग्य सेवा सुधारण्यासाठी सरकारने मोहीम सुरू केली. त्याचं नाव आहे माझे गाव आरोग्य संपन्न गाव. काय? माझे गाव आरोग्य संपन्न गाव. कुठे गेलो? थांब थांब थांब, मोबाईल पडेल. हे भगवान, थांब. ही बघ. तुझ्या हाती पेन्सिल. अगो तेना दिलेली पेन्सिल होती. समज यो मोबाईल पडला माझा. नशीब बेडवरच पडला. लेट उत्तर इली की समजून जा. टायग्या कॉपी करून उत्तर देतात होय ना. माझं गाव आरोग्य संपन्न गाव. लक्षात ठेवा हा. 1 एप्रिल 2026 रोजी. धनल आता तूच विजेता. BIK बॉट आला नाही. हे काय झालं? टीचर अभ्यास घेताना सर्व गप्रे पोरांनो, नुसती चेष्टा. टीचरांची नुसतीच चेष्टा करताय. तर इथं धनलला 1 पॉइंट भेटला आहे. व्हेरी गुड धनल. 1 पॉइंट. पुढचा प्रश्न. धनलने अभ्यास केलाय आणि राजकुमार दादांनी पण अभ्यास केलाय. पुढचा प्रश्न घेते. ओके. फॅन पडला असता. आता फॅन नाही, माझा मोबाईल ट्रायपॉड पडला. प्रश्न दुसरा. फेब्रुवारी 2026 मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नॅशनल आरोग्य फेअर चे उद्घाटन केले? परत एकदा विचारते. फेब्रुवारी 2026 मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नॅशनल आरोग्य फेअर चे उद्घाटन केले?
महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात? ओ ताई, आप दिल की बहुत अच्छी हो जी, इसलिए प्लीज चैनल को सब्सक्राइब करिए जी. ब्राईटनेस खूपच वाढवून ठेवली तरी म्हणते डोळ्यांना असं का दुखतंय. प्लीज डबल टॅप. गुगल करतात सगळी पोरं. अरे गुगल करू नका, ठीक आहे. गुगल केलं तरी आन्सर तर देईल, म्हणजे वाचतील तरी तेव्हा. बुलढाणा, धनल बोलतोय बुलढाणा. राजकुमार दादा म्हणताय शेगाव, नागपूर जिल्हा. गुरुनाथ दादा म्हणतायत, गुरुनाथ दादा म्हणताय ठाणे जिल्हा. खुशी एवढी का पुस्तकं घेऊन आलीस बाळा? तर इथं आन्सर असं दोन्ही येतंय, गाव कुठलं आणि जिल्हा कोणता असं मला सांगून सांगा बघू, कोणत्या जिल्ह्यात. तर धनलने इथं आन्सर बरोबर दिला आहे. राजकुमार दादा तुम्ही शेगाव विचारला, जिल्हा विचारलं मी, सो जिल्हा बुलढाणा आहे आणि धनलने बरोबर आन्सर दिला आहे. पण इथं गाव शेगाव आहे आणि जिल्हा बुलढाणा आहे, लक्षात ठेवा. तू जिल्हा विचारला. येस धनल, बुलढाणा जिल्हा, शेगाव तालुका, सॉरी शेगाव तालुका. चला नेक्स्ट क्वेश्चन. लक्षात ठेवा, फेब्रुवारी 2026 मध्ये महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नॅशनल आरोग्य फेअरचे उद्घाटन केले. ओके, पुढचा प्रश्न. धनल, हे प्रश्न तुला आता वाटतायत ना कठीण आहेत किंवा हे बरोबर आहेत आजच्या लाईव्हसाठी? इश्कवाल्या लव, तुला काय वाटतंय? अजून राजकुमार दादा, हे असे करंट अफेअरचे प्रश्न घ्यायचे का आपण रोज? महाराष्ट्राने नवीन उपक्रम म्हणून, बरोबर चालू घडामोडी, बरोबर, व्हेरी गुड. मागर धीरराज, प्रश्न काय आहे? प्रश्न आता मी नेक्स्ट घालते भावा. ऐक, महाराष्ट्राचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? फेब्रुवारी 2026 नुसार महाराष्ट्राचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? 2026 नुसार, फेब्रुवारी 2026. भास्कर म्हणताय हाय, गुड लुकिंग. हॅलो भास्कर, प्लीज चॅनलला डबल टॅप करा, लाईक करा. धनल बोलतोय सुनेत्रा पवार मॅडम. राजकुमार दादा म्हणतात सुनेत्रा पवार. अश्विनी ताई म्हणतात हाय अश्विनी ताई, नमस्कार. भरत दादा म्हणतात आपल्या ताई, नमस्कार भरत दादा. धनल म्हणतोय श्रीमती सुनेत्रा पवार मॅडम. विशाल दादा म्हणते सुनेत्रा पवार. गुरुनाथ दादा म्हणते सुनेत्रा पवार. अश्विनी ताई हाय म्हणतायत. तर इथं पहिलं जे आन्सर दिलं आहे ते धनलने दिलंय, सुनेत्रा पवार मॅडम. व्हेरी गुड धनल, गुड. पुढचा प्रश्न. खेलो इंडिया ट्रायबल गेम्स 2026 खेलो इंडिया ट्रिबल गेम मध्ये महाराष्ट्र राज्याचा पदक तालिकेतील कितवा क्रमांक लागला? खेलो इंडिया ट्रिबल गेम्स मध्ये महाराष्ट्र राज्याचा पदक तालिकेतील कितवा नंबर लागला? ताई घ्या ह्या उत्तर हा माका माहीत फक्त. आन्सर दी मग. गुरुनाथ दादा म्हणते दुसरा क्रमांक. धनल म्हणते चौथा. गुरुनाथ दादा म्हणते दुसरा. अजून कोणाला येतंय का? कमेंट करा. प्लीज लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा. गुरुनाथ दादा म्हणतायत. धनलने आन्सर बरोबर दिला आहे, चौथा. त्याचे एक्सप्लेनेशन सांगते की खेलो इंडिया ट्रायबल्स गेम 2026 मध्ये महाराष्ट्र राज्याचा पदक तालिकेत चौथा क्रमांक लागला. 6 सुवर्ण, 10 रौप्य आणि 4 कांस्य पदक. समजलं का? 6 सुवर्ण, 10 रौप्य आणि 4 कांस्य पदक.
पहिला कर्नाटक होता, दुसरा ओडिसा होता. राजकुमार दादा म्हणते कर्नाटक पहिला. ओके. विशाल दादा म्हणते 1. चला मंडळी, पुढचा प्रश्न विचारते. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादनाला चालना देण्यासाठी आता वाटते एक्झाम आहे. ओके. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने नुकताच किती कोटी रुपयांचा बनाना क्लस्टर प्रकल्प मंजूर केला आहे? जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने नुकताच किती कोटी रुपयाचा बनाना क्लस्टर प्रकल्प मंजूर केला आहे? कमेंट करून सांगा पटकन उत्तर. कमेंट करा. कमेंट का थांबल्यात सगळ्यांच्या? आज कमेंट येत नाहीयेत वाटतं, इकडे पाऊस पडतोय म्हणून की काय? माहिती नाही. ओके. विजय खेमनार म्हणताय 200 करोड. मीनाक्षी म्हणतायत प्रश्न. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने नुकताच किती कोटी रुपयाचा बनाना क्लस्टर प्रकल्प मंजूर केला आहे? धनल म्हणते 200 कोटी. वाह, सगळे जबरदस्त खेळताय, एकदम फास्ट उत्तर. वाव. धनल म्हणते मराठीत कोटी बोलतात ना? हो, मराठीत कोटी बोलतात. पण आपण विजयदादांना आन्सर देऊया, कारण त्यांनी इंग्लिशमध्ये का होईना पण दिले आन्सर आणि नवीनच आलेत ते आपल्या चॅनलला. विजयदादा तुम्ही कुठून आहात? सो विजयदादांना 1 पॉईंट मिळतोय. व्हेरी गुड विजयदादा. इश्कॉला म्हणतोय 200 करोड. अनिल दादा नमस्कार. लाईक डन. थँक्यू. कसे आहात तुम्ही? नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अनिल दादा म्हणतात नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी. जळगावचे आहेत ते विजय दादा. धनल दादा म्हणतोय विजय दादा जळगावचे आहेत. तुला कसं माहिती रे? तू ओळखतोस त्यांना? संगमनेर. ओळखता का तुम्ही एकमेकांना? विजय दादा म्हणताय संगमनेरचे आहात का तुम्ही? कोकणातले? मी पण कोकणातलीच आहे. प्लीज चॅनलला जॉईन करा दादा. इश्कॉला होते 200 हा आकडा पण इंग्रजी आहे. मग तुझा धनल. धनल मध्ये केळीचे उत्तर दिलं ना त्यांनी म्हणून. ओके. विशाल दादा म्हणते अनिल दादा नमस्कार. अनिल दादा म्हणते कशी आहेस ताई? मी मस्त आहे दादा. महाराष्ट्र विषय चालू घडामोडी प्रश्न उत्तर आहेत. वाव, खूप छान. पुढचा प्रश्न राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत. इंटरनॅशनल आणि इंटरनॅशनल वर प्रश्न विचारतोय आम्ही. हा माझंही चूक ना प्रेम. चला असू दे ना, आपण करूया ना आन्सर. पुढचं घेऊया. खेलो इंडिया ट्रायबल गेम 2026 चे अधिकृत शुभंकर म्हणजे मास्कॉट काय होते? खेलो इंडिया ट्रायबल्स गेम 2026 चे अधिकृत शुभंकर म्हणजे मास्कॉट काय होते? मास्कॉट काय होतं? डोलो म्हणते असं पाहून मला लहानपणीचे दिवस आठवले. मी पण लहानपणी असंच अभ्यास करायचं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. तर हे व्हिडिओ बघून मला खूप आनंद झाला. मी जिल्हाधिकारी यवतमाळ. नमस्कार दादा. नमस्कार. स्वागत आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे. तेच म्हणजे मी काय अशी प्रोफेशनल नाही आहे, पण काहीतरी माझा पण थोडासा अभ्यास व्हावा आणि या सगळ्यांचा पण व्हावा, जेणेकरून ग्रुप स्टडी एक म्हणायला हरकत नाही या लाईव्हला. त्यामुळे असं चालते. आणि एक प्रत्येकाला पॉईंट देण्याचं कारण की सगळेजण एक उत्स्फूर्तेने उत्तरं देतील आणि अभ्यास करतील, ह्या कारणाने. थँक्यू. तुम्ही कुठल्या आहात? यवतमाळचे. वा वा, थँक्यू. खूप छान. नक्की माझ्या चॅनलला जॉईन करा. तुमचं नाव काय आहे? पुढचं उत्तर द्या पटकन.
इंग्रजीच्या नाही तर तामिळमध्ये उत्तर देणं बरोबर. मी जेवण करत होतो, यशोदीप दादा म्हणतायत. ओके. राजकुमार दादा म्हणतायत, श्री म्हणतायत लाईक डन. थँक्यू. राजकुमार म्हणतायत मोरवीर. मोरवीर. धनल म्हणते मोरवीर. 7 स्टीर म्हणतायत बाय. राजकुमार दादा म्हणतायत मोरवीर. वेलांटी बघ बरोबर कोणाची. वेलांटी बघ. वेलंटी बिलंटी राहू दे भावा. असं नाही रे बाबा, एवढं काय करायचं. म्हणजे दिवस आणि दिन म्हणजे गरीब. अरे तिथे ऑप्शन असणार रे बाबा. राहू दे बाबा, असं चुकीचं बरोबर देणार का तू. धनल बरोबर आहे, पण आपण सगळे हायलाईट टायपिंग करतो म्हणून समजून घे. अरे सगळ्यांनाच टायपिंग बरोबर जमते असं नाही ना, काहीतरी काना मात्र चुकणारच, पण आन्सर महत्त्वाचा आहे ना. सो राजकुमार दादाने मी 1 पॉईंट देते. स्वागत आहे परवान सगळ्यांचं. हाय दीदी. हाय पलक, कशी आहेस ताई. असं करणार का धनल भावा. मी तसं नाही करत आहे. तुम्ही काय माझा पेपर कडक तपासणार का. मग तू हुशार पोरगा आहेस, मला तुझ्याकडनं खूप काय म्हणतात ते अपेक्षा आहेत. पुढचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न. दोघांना दे मार्क. ओके, दोघांना देऊ का मार्क. ठीक आहे, चला दोघांना देते. पुढचा प्रश्न. रस्ते अपघातातील बळींना मोफत वैद्यकीय उपचार देण्यासाठी केंद्र सरकारने कोणती नवीन योजना 2025-26 मध्ये सुरू केली आहे. रस्ते अपघातातील बळींना मोफत वैद्यकीय उपचार देण्यासाठी केंद्र सरकारने कोणती नवीन योजना 2025-26 मध्ये सुरू केली आहे. कमेंट करा. धनल म्हणते नापास होईल मी. नाही, तू नापास नाही होणार बाबा. विजेता तूच आहे, शेवटी समजेलच. इश्कॉल म्हणते विजेता तूच आहे, शेवटी समजेलच. डोलो म्हणतायत माझं नाव अनिरुद्ध बक्षी. पुन्हा मिळणं झालं तर भेटू, कारण मी दिवसभर बिझी असतो शेड्यूल. त्यावेळेला थोडा वेळ मोबाईल पाहिला तेव्हा तुमचा व्हिडिओ मिळाला आणि मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले. हो का दादा. थँक्यू सो मच. थँक्यू. पण मला असं वाटत नाही की जे जिल्हा अधिकारी आहेत त्यांना मोबाईल किंवा माझं लाईव्ह बघण्यासाठी टाइम भेटत असेल. इट्स ओके. कधी कधी काय होतं, इथं खूप जण उगाचची नावं सांगून येतात, मी इकडचा आहे तिकडचा आहे. सो मला या गोष्टींवर विश्वास नाही की एवढ्या उपजिल्हा अधिकारी माझ्या लाईव्हला येऊन इथं हे करतील असं मला वाटत नाही. सो तुम्ही असालही किंवा नसालही मला नाही माहिती, पण असाल तर व्हेरी गुड, मला खूप आनंद होईल. नसाल तर तुम्ही मला फसवताय. समजलं का. गंगाराम म्हणतायत गोपीनाथ मुंडे. सांगा ती स्कीम कोणती आहे. मी नापास आहे. धनल म्हणते कॅशलेस ट्रीटमेंट स्कीम. तर गाड़ी शाहू का चालू हुआ. सुप्रिया दीदी देखा तेरे डार्क सर्कल नहीं है. बहन देखो मेरे डार्क सर्कल. जाऊ दे ताई, कोणी असो बघतात ना, कोणी असो. अरे हमाका तर हसा घेता. सुप्रिया दीदी म्हणते मेरा है. राजकुमार म्हणता PM राहत. आजची मॅच पावसामुळे 8:40 होण्याची शक्यता. अश्विनी ताई म्हणतात हाय. तर ह्याचं आन्सर व्यवस्थित कोणीच दिलं नाहीये, पूर्ण आन्सर दिलंच नाहीये धनल. पण मी तुला 1 पॉईंट देते. ओके, पण आन्सर ऐका. कॅशलेस ट्रीटमेंट ऑफ रोड ॲक्सिडेंट विक्टिम स्कीम. काय आहे.
कॅशलेस ट्रीटमेंट ऑफ रोड ॲक्सिडंट विक्टीम स्कीम 2025. ओके, 2025 ते 26 पर्यंत ही लागू आहे, कळलं का? आजची मॅच. ओके, जेवण केलं का नाही? नाही अश्विनीताई, नाही हो. अजून जेवण नाही बनवलंय, बनवणार. म्हणजे अर्ध बनले आहे, अर्ध बनवायचं आहे, राईस बनवायचा आहे. मी दिलाय बघ वर पूर्णपणे. कुठे दिलंस? हे धनलची दुसरी कमेंट कुठे आहे? ओके, तो मेसेज मला दिसलाच नाही. कॅशलेस ट्रीटमेंट स्कीम फॉर रोड ॲक्सिडंट विक्टीम. बरोबर आहे, धनलला 1 पॉईंट दिला आहे. व्हेरी गुड धनल, चांगला अभ्यास केलायस. धनल साहेबांनी उत्तर दिलंय. ओके ओके, पुढचा प्रश्न. कोणत्या देशाने अलीकडेच 25 वर्षानंतर पहिल्यांदाच महिलांसाठी लष्करी सेवा सुरू केली आहे? कोणत्या देशाने अलीकडेच 25 वर्षानंतर पहिल्यांदाच महिलांसाठी लष्करी सेवा सुरू केली आहे? अश्विनीताई म्हणते किती वाजेपर्यंत लाईव्ह आहे? अजून 15-20 मिनटं. मिस्टर आले की मी लाईव्ह बंद करणार आहे, कारण ते बोलले की चिकन आणतो मी, सो मला चिकन बनवायचं आहे. बघू, आणलं तर. बाहेर पाऊस पडतोय, पाऊस पडताना चिकन खाण्याची मजा अप्रतिमच. किती वाजेपर्यंत लाईव्ह आहे? राजकुमार दादा म्हणतात कोलंबिया. व्हेरी गुड दादा, व्हेरी गुड व्हेरी गुड. अजून कोणाला आन्सर येत नाही का? आज काय पावसामुळे सगळे थक्क झाले का? राजकुमार दादांना 1 पॉईंट भेटतोय. व्हेरी गुड. तर कोलंबिया देशाने अलीकडेच 25 वर्षानंतर पहिल्यांदाच महिलांसाठी लष्करी सेवा सुरू केली आहे, लक्षात ठेवा. विजय दादा म्हणतायत कोलंबिया. व्हेरी गुड. धनल म्हणतोय अगं आज चिकन खाते तू, मंगळवार ना? नाही, आमच्याकडे माझ्या सासरी मंगळवारचाच बाजार असतो, मग मंगळवारी बाजारा दिवशीच मासे चिकन वगैरे आणतात. आज नको खाऊ चिकन, फक्त आम्ही सोमवार, गुरुवार आणि शनिवार आणि संकष्टी वगैरे या दिवशी खात नाही. पुढचा प्रश्न. भारतातील पहिल्या म्युझिकल रोडचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले जिथे जय हो हे गाणं वाजते? तुला माहिती आहे? व्हेरी गुड. परीला माहिती आहे आन्सर, पण परी यांना सांगू नको, हे सगळे ढ आहेत. हा बघ, धनल का मामा तर एकदम ढ आहे. गंगाराम हुशार आहेत. गंगाराम दादा नमस्कार. प्लीज लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा. आपल्या लाईव्हवर असेच खूप छान छान प्रश्न असतात. भारतातील पहिल्या म्युझिकल रोडचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले जिथे जय हो गाणे वाजले? हा, तो हायवे आहे त्याच्यामध्ये जास्त स्पीड करतात, मग कमी करूसाठी त्याच्यावर म्युझिकल लिहायला येतं आणि ह्याच्यापेक्षा पुढे ह्या केलं ना मग तो आवाज येतो नाही, त्याच लिमिटमध्ये चालवपर्यंत तेवढाच आवाज येतो. परी सांगते की त्याचं कारण का तो म्युझिक रोड केला आहे, तिथं तो हायवे आहे आणि म्हणते की तिथं ॲक्सिडेंट भरपूर होतात, त्यामुळे ते तिथं त्या कमी स्पीडमध्ये गेले तरच ते म्युझिक वाजतं, म्हणून ॲक्सिडेंट कमी करण्यासाठी ते केलं आहे असं मला परीने सांगितलं आन्सर. तर इथं आन्सर दिलाय गंगाराम दादानी मुंबईला. बरोबर आहे गंगाराम दादांना भेटलाय 1 पॉइंट. फेब्रुवारी 2023 मध्ये 25 वर्षात प्रथमच. धनल म्हणते धारावी. विजयदादा लाईक नंबर 15. ताई श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई डिनर बनवला का? हा दादा, थोडासा बनवायचा आहे फक्त. धनल म्हणताय धारावी ना, स्वर्गापेक्षा सुंदर असं आमचं यो कोकण. हा दादा, मी रील टाकली आहे बघा. मंगळवारी कोण चिकन खातंय? अरे तुम्ही गप्प बसा, नका खाऊ तुम्ही. शिवाजी पलक म्हणते सॉरी दीदी, मी अर्धा व्हिडिओ मिस केला, मी वर्क करत होते. अगं वर्क कर आणि नंतरच बोल, अभ्यास कर पहिला स्वतःचा. ओके, नंतर तू रिटर्न पाहू शकतेस लाईव्ह हे. तर इथं गंगाराम दादांनी 1 पॉइंट भेटला आहे.
गणपती बाप्पा कान कापेल आज चिकन खाल्लं तर. हो का? इतके वर्ष खाते तर कान कापला नाही माझा. सगळेच वार देवाचे असतात, समजलं का? अरे कोणत्या शहरात केलं आहे असा प्रश्न होता, समजलं का? चला आवाज बंद करा तुमचा. हाय चिन्मय, आवाज बंद झाला तुमचा. कसं आहे चिन्मय? धनलचं एकच, मी मुंबईला राहतो मला माहित नाही काय, मी मुंबईला राहतो मला माहित नाही काय. गा बस तू, शांत बस. वेज चीज कटलेट सो स्पेशल टुडे विथ मेयोनीज अँड केचप अँड बाहेरून पावभाजी ऑर्डर केलं. वा रे वा दादा, तुमचं खाणं एकदम तगडं. आमच्याकडे पण मटण आहे. मग काय, यांना काय सांगायचं? कोकणात भूत आहे जसं तुला माहित नाही. येस, मला कोकणात भूत आहेत. तर क्वेश्चन काय आहे? चिन्मय दादा म्हणतोय. प्रश्न आता मी घालते बघ, आता पुढचा प्रश्न घालते. जानेवारी 2026 मध्ये टाटा समूहाने महाराष्ट्रात कोणत्या शहरात 11 अब्ज डॉलरची गुंतवणूक करून AI इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा केली? 2026 मध्ये टाटा समूहाने महाराष्ट्रात कोणत्या शहरात 11 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करून AI इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा केली? सांगा टाटा ग्रुपने. येवा कोकण आपलोच असा बोलतात ना तुम्ही, म्हणून भूत येतात. येस, आमच्याकडे भूत पण असतात आणि माणसं पण असत. आम्ही भूतांबरोबर राहतो. नाही माहीत. गंगाराम म्हणतात रायगड. धनल म्हणते पुणे. धनल म्हणतोय पुणे. गुरुनाथ म्हणतात दिल्ली मुंबई. मी प्रश्नच विचारला महाराष्ट्रातला, तुम्ही दिल्लीला कसे पोचलात गुरुनाथ दादा? पुणेमध्ये हिंजवाडी. भूताना इन्व्हिटेशन आपणच देतो या, कोकण आपलं तसं. निलेश करंजेकर म्हणतात मुंबई पुणे पिंपरी चिंचवड. गंगाराम म्हणतात नाशिक. प्रदीप दादा म्हणतात पनवेल. हाय प्रदीप दादा, नमस्कार. तर आन्सर आहे इथं धनलने दिला आहे पुणे. पुण्यामध्ये आहे. पहिला आन्सर पुणेने दिलं, धनलने दिला आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पुढचा अलीकडेच जानेवारी 2026 महाराष्ट्रातील कोणत्या नेत्यांचे विमान अपघातात निधन झाल्याची दुःखद बातमी आली होती? इश्कॉलला म्हणते पुणे, दिल्ली पण महाराष्ट्रामध्ये आणली. व्हेरी गुड, मस्त. जरा म्हणते भूताना इन्व्हिटेशन आपणच देतो. टाकलं का शकता इकडे? धनल म्हणतोय श्री अजित पवार. निलेश दादा म्हणतायत निलेश करंजेकर. अरे पहिला मेसेज कोणी केला? गंगाराम दादांनी केलाय अजित पवार म्हणून. व्हेरी गुड. विजय कुमार नाही, गंगाराम दादा, अजित पवार. 1 पॉइंट. आता धनल बनू नको. मिश्री लावला आणि हे लावला, ते लावला. हे बघ, याचं सुरू झालं. उत्तर बी नीट दिलंय आणि बाकी बघ कसं उत्तर दिलंय. चलतंय, फक्त स्पेलिंग वगैरे. धनल राहू दे रे, तुला कोणी सांगितलेलं श्री वगैरे लिहायला? विजयराव, माझं पण नॉनव्हेज एव्हरी डे असतं. आतापर्यंत कोणता
देवाने पाप नाही दिलं, कारण चांगलं असले पाहिजे, सर्व देव प्रसन्न होतात. अरे मी मान दिलाय, मग का ते नाक्यावरचे होते का मजनू? कैलासवासी पण लिहायला पाहिजे होतं तू मग, बरोबर ना? चल भांडतो तू. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता पाटबंधार प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जानेवारी 2026 मध्ये 4,775 कोटी मंजूर करण्यात आले? महाराष्ट्रातील कोणता पाटबंधारे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी 26 जानेवारी 2026 मध्ये 4,775 कोटी रुपये मंजूर करण्यात आले? सांगा कोणता प्रकल्प? एक अंक पण सोडत नाही धनोल आमचा. धनल तर एक अंक पण सोडत नाही. ऐक माझे पाय दुखले. नदी जोड प्रकल्प राजकुमार दादा म्हणतायत. पण कुठला नदी जोड प्रकल्प आहे, पण त्याचं नाव आहे दादा राजकुमार दादा, ते सांगावं लागणार आहे तुम्हाला. कोणता प्रकल्प आहे? पाटबंधारा म्हणजे नदी आहे ना, तो कोणता प्रकल्प आहे? निलेश दादा म्हणते ताई मी पहिले उत्तर दिले आहे. हो का? तुम्ही पहिला आन्सर दिलात का? नाही दादा, गंगाराम दादांचा आन्सर आलाय अजित पवार म्हणून. धनल म्हणते मुंबई पोर्ट प्रकल्प नाही. 2000 महाराष्ट्रातील कोणता पाटबंधारे प्रकल्प करण्यासाठी जानेवारी 2026 मध्ये 4,775 कोटी मंजूर करण्यात आले आहे? सांगू तर मी? कोणाला येत नाही ना आन्सर? सांगू का? सांगायचं का आन्सर? सांगू का आन्सर? येतंय कोणाला? आहे उत्तर बेबळा नदी प्रकल्प. काय येतं? बेबळा नदी प्रकल्प. समजलं का? कुठलं माहिती आहे का? बेबळा. धनल म्हणतोय बेबळा नदी प्रकल्प. ओके, धनलने आन्सर बरोबर दिलाय. व्हेरी गुड. बेबळा नदी सिंचन प्रकल्प आहे ग तो. मग तेच त्या सिंचन पाटबंधार त्यालाच म्हणतात रे भावा. पुढचं प्रश्न, भारतातील कोणता पटापटा प्रश्न घ्यायचे असेल तर पटकन केला. वैनगंगा नळगंगा रेबेल दादा म्हणतोय. अरे पाटबंधारे मराठी शब्द आहे त्याला, पाटबंधारे म्हणतात. प्रश्न असा होता, महाराष्ट्रातील कोणता पाटबंधारे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जानेवारी 2026 मध्ये 4,775 कोटी मंजूर करण्यात आले? बेबळा नदी प्रकल्प. कळलं? मी प्रश्नांची उत्तरं दिली तर बोलतील मीच प्रश्न देतो पण उत्तर पण मीच देतो, नाहीतर आपण सगळे हे चुप. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणता खेळाडू 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर ISS पाऊल ठेवणारा पहिला भारतीय ठरला? सांगा पटकन. भारतातील कोणता खेळाडू 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाऊल ठेवणारा पहिला भारतीय ठरला? तो मी नव्हे. कमेंट करा सर्वांनी. प्लीज कमेंट करा सर्वांनी.
कुठले हिंदीवाले सर. सर असत आता? हिंदीवाले सर. डसे डमरू, ढसे ढोलक, तसे तबला, फसे थर्मास, इथं तर येणार. तर इथं आन्सर दिला आहे शुभांशु शुक्ला. गंगाराम दादांनी दिला आहे शुभांशु शुक्ला. व्हेरी गुड गंगाराम दादा, 1 पॉइंट. पुढचा प्रश्न. अरे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला, एवढं का उत्तर द्यायचं यार? जे नाव आहे ते दे ना रे, देऊन टाक ना. तू लय याच्यामध्ये जातोस रे. काय चाललंय कोणी सांगेल का? हाय कल्याण. महाराष्ट्र विशेष चालू घडामोडी अभ्यास चालला आहे. प्रश्न आहेत, उत्तर दे, पॉइंट मिळव. इश्कोलामध्ये गंगाराम डन, त्यांची स्पेलिंग बघ ना. अरे स्पेलिंग कुठं आपण बघतोय, आन्सर महत्वाचा आहे ना. शुभांशु शुक्ला. प्रत्येकाला स्पेलिंग येतात तशा नाही रे भावा. तू पण पहिला आन्सर दे ना, मग मी तुझं पण घेईन इथं. काय मला कुठे येते लिहायला, ड्रॉइंग करायला? हे बघ असं असं कर, गोल गोल, आणि नंतर ते असे पेन्सिलने डम डम. आता माहिती पण माका बोर्ड बनव. मग बनवते आधी ते हे कर. उद्या सर चेक करतले मग स्वतः ट्राय कर ना, मी कसं करू? मला नाही येत माझी ड्रॉइंग, तुझी तरी खूप छान आहे. राजकुमार दादा म्हणते राकेश शर्मा. आन्सर धनलला वर्गाचा मॉनिटर बनवा बाई, तो सांगेल कोणी उत्तर बरोबर दिलं ते. नानासाहेब निकम म्हणतायत हाय नमस्कार. अगं पूर्ण चुकलंय त्यांचं. कल्याण म्हणते क्वेश्चन काय आहे? क्वेश्चन आहे हा की भारतातील कोणता खेळाडू 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजे ISS पाऊल ठेवणारा पहिला भारतीय ठरला? तुझा प्रश्न पुन्हा एकदा वाच. ताई तू धनलला कोण आहे एवढा मच मच करतोय? नाही, एकमेकांना काही बोलायचं नाही इथं. ओके, मी बघते सगळ्यांचं आन्सर, कोणाचं स्पेलिंग वगैरे. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला. ठीक आहे, चला पुढच्या वेळी सर्वांनी स्पेलिंग वगैरे व्यवस्थित द्या, नाहीतर मग त्याच्यावरून भांडता तुम्ही पॉईंटसाठी. धनलला 1 पॉईंट देते. गंगाराम दादा पुढच्या वेळी स्पेलिंग चांगल्या द्या, सर्वांनी स्पेलिंग चांगल्या द्या. तो कोणताही खेळाडू नव्हता, धनल म्हणतोय. शुभांशु हे टायपिंग मिस्टेकने झालं, त्याला शुभांशु टायपिंग करायचं होतं हे दर्शवत आहे. मग तेच ना. हाय डोनाल्ड ट्रम्प, नमस्कार, स्वागत आहे ताई धनल. पुढचा प्रश्न घेते मी, भांडू नका, शांत राहा सर्वांनी. 2026 फेब्रुवारीमध्ये केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात कोणत्या नवीन रोजगार मिशनची घोषणा केली आहे? किती अति ओरडतला खुशी. स्वतःच माझी पेन्सिल. शुभांशु
माझी पण बहीण. माझी. ओ सॉरी सॉरी मॅडम, तुम्ही फक्त त्याचंच ऐकता का? नाही गंगाराम दादा, मी त्याचंच ऐकत नाही आहे. मी त्याचंच ऐकत नाही आहे, मी तुमचं पण ऐकते. मी तुम्हाला पॉईंट दिलेला, मला असं वाटलं की स्पेलिंग चुकली म्हणून ठीक आहे, नवीनच आहात, पण आता सर्वांनी व्यवस्थित स्पेलिंग वगैरे लिहा. त्याचं म्हणणं आहे की आम्ही व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं देतो, मग आम्हाला मार्क ना बी भेटत. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना असं आहे उत्तर. आम्ही नाही खेळत असली स्पर्धा ज्यात तुझं कोणीही ऐकत नाही. नाही दादा, मी तुम्हाला हेच सांगते की तो म्हणतोय की तुम्ही आन्सर जर चुकीचं देत असाल आणि तू त्यांना मार्क देते तर चुकीचं आहे. आणि मला असं वाटलं की तुम्ही नवीनच आहात, सो मी मार्क द्यावा तुम्हाला. सर्वात जास्त तो बोलतोय. नाही दादा, असू दे, तो लहान आहे आपल्यापेक्षा. विजय दादा, ताई अक्कलकोट से कोकोनट ज़्यादा आया था इसलिए तुम्हारो करंजी बना रहे हैं. व्हेरी गुड. नको, मी जातो, तुम्हीच खेळत बसा. गंगाराम दादा, नका राग मानू. राजकुमार दादा म्हणतात युवा शक्ती. धनमध्ये एज्युकेशन टू एम्प्लॉयमेंट अँड एंटरप्राइजेस हे दोन होत्या. धनल प्लीज यार, छोट्या छोट्या गोष्टींसाठी किंवा पॉईंटसाठी भांडत नको बसू, समजलं ना प्लीज. कैलास गडेकर म्हणतात हाय गंगाराम. अरे प्रत्येक प्रश्नाला तो बोलतोय. धनल प्लीज यार, तू असं नको करत जाऊच, कारण एखादा प्रश्न जरी स्पेलिंग जरी चुकीचं असलं तरी त्यांचा आन्सर बरोबर आहे हे दर्शवते. आणि म्हणून मी तुला सांगते की प्लीज, आता माझा निर्णय हा माझा असेल, कोणाला पॉईंट भेटो या न भेटो. ओके, तूही लिही अर्धवट, काही प्रॉब्लेम नाही. ज्याचा आन्सर पहिले येणार मी त्यांना देणार आहे. राजकुमार दादा म्हणते नेक्स्ट. गंगाराम दादा, पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. पुढचा प्रश्न 2026 मध्ये खेलो इंडिया 2026 मध्ये खेलो इंडिया ट्रायबल्स गेमचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? गंगाराम दादा, नक्की सांगा. 2026 मध्ये खेलो इंडिया ट्रायबल्स गेमचे आयोजन कोणत्या राज्यात केलेले आहे? धनल म्हणतो जाऊ का मी तुला तसं सांगत नाहीये भावा, जाऊ नकोस. मी फक्त एवढंच सांगते की मी जर आता एखादा निर्णय दिलाय तर ठीक आहे ना, भांडत नका बसू पुढच्या प्रश्नांची. तर पॉईंटसाठी न भांडण्यापेक्षा आपल्याला ज्ञान जास्त मिळवायचं असेल आहे. इश्कोला म्हणते महाराष्ट्र असेल. धनल म्हणते लेह लडाख. राजकुमार दादा म्हणतात छत्तीसगड. धनल म्हणते जम्मू काश्मीर. चला चला पटकन सांगा. गंगाराम दादा आन्सर द्या नक्की. 2026 मध्ये खेलो इंडिया ट्रायबल्स गेमचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? कैलास गडेकर म्हणते महाराष्ट्र. बरोबर आहे दादा, कैलास दादा आन्सर बरोबर आहे. कैलास दादांना 1 पॉईंट भेटतोय. व्हेरी गुड कैलास दादा, महाराष्ट्रामध्ये. मगाशीच मी सांगितलेलं की मगाशीच तो प्रश्न फिरवून सांगितलेला होता, तेव्हा तुम्ही उत्तर दिलत नाही. मोरवीर सांगितला होता, ती कुठली आहे ड्रेसअप?
मी काय दिलं मग? तू दिलंस? महाराष्ट्र असेल. ओके ओके, महाराष्ट्र. प्रेमने पण महाराष्ट्र. ओके, प्रेमने आन्सर दिला आहे. कैलास दादांनी नंतर दिलंय, प्रेमने पहिला आन्सर दिलाय. व्हेरी गुड प्रेम. अगं राजकुमार बरोबर आहे. छत्तीसगडला नाही दादा. छत्तीसगड महाराष्ट्रात येत नाही. महाराष्ट्रातच झालं आहे खेलो इंडिया ट्रायबल्स गेमचे आयोजन. 2026चा मी प्रश्न विचारलाय. 2026 मध्ये खेलो इंडिया 2026 मध्ये खेलो इंडिया ट्रायबल्स गेमचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? ओके, छत्तीसगड बरोबर आहे. छत्तीसगड राज्यात करण्यात आले होते. छत्तीसगडमधील रायपूर, जगदलपूर आणि सरगुजा या 3 शहरांमध्ये पार पडले. ही स्पर्धा 25 मार्च ते 3 एप्रिल 2026 दरम्यान आयोजित करण्यात आली होती. व्हेरी गुड. या स्पर्धेत कर्नाटक राज्याने एकूण 38 पदके, 23 सुवर्ण आणि 8 रौप्य आणि 7 कांस्य जिंकून सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. व्हेरी गुड, व्हेरी गुड दादा. राजकुमार दादा, व्हेरी गुड. तुम्हाला 1 पॉइंट भेटतोय. व्हेरी गुड दादा, व्हेरी गुड दादा. राजकुमार दादा, प्रश्न पहिला सांगितला त्यावेळेस मी ऑनलाईन नव्हतो. ओके. धनल म्हणते अगं राजकुमार बरोबर आहे. बरोबर आहे दादा. आणि या खेळाचा अधिकृत शुभमकर मोरवीर हा होता. टीचर उद्या अभ्यास पूर्ण वाचन करून या. राजकुमार, आता भावा तुला आता पॉइंट मिळून दिला मी. तू सकाळी मला तुझे पॉइंट दिले त्याची परतफेड केली मी. निलेश दादा म्हणतात हाय. नमस्कार निलेश दादा, कसे आहात तुम्ही? मानसी बोलते आता पाहिले इश्कवल लव दादांनी आणि दिलाय हो ताई. ओके, छत्तीसगड बरोबर आहे. ओके, छत्तीसगड बरोबर आहे. सॉरी दादा. राजकुमार दादा, चला मंडळी, आता थांबवायचं का? थांबवायचं का आता? गुण वाटप चालू झाले आहेत. BIK म्हणते लाईक. हाय, थँक्यू BIK. मानसी बोलते छत्तीसगड आणि रायपूरमध्ये. बरोबर. किती प्रश्न झाले ताई? झाले तसे 10-15 झाले वाटतं. 10-15 व्हिडिओ बनव माझ्यावर. आज 2 दिवस बनवलं नाही तू. आत्ता मी बनवलाय पण अपलोड करायचं आहे. कालचा आणि आजचा मी बनवलाय पण अपलोड करायचे आहेत. हा बघितलं मी. चुकीचं नाही खेळत. बरोबर आहे, त्यांच्या करता खेळतो मग. येस येस येस. थँक्स. राजकुमार म्हणतोय थँक्स धनल. निलेश दादा म्हणतायत हाय. चला मंडळी, आता मी पॉइंट सांगते. BK ताई रात्री थोडं उशिरा घेत जा ना. धनल म्हणतो चिकन. अरे BIK, आता जेवण बनवणार, नंतर जेवणार, मग कधी काय काय घेऊ ना. आणि झोपायचं पण असतं. सकाळी 5ला उठायचं आहे. शेवटचे 2 स्पर्धक कोण जिंकले सांगते मी. गो असा कित्या करतस गो? मानसी बोलतं काय गो मी काय करतोय? प्रश्नांचा काय? आज मी जास्त प्रश्न काढूक नाही गो, त्यामुळे बस म्हणजे थोडेसेच प्रश्न होते. मस्त प्रश्न शोधले तू. मला सर्व प्रश्न हवे असेच येतात एक्झामला. ओके, उद्यासाठी पण मी चालू घडामोडीवर विचारेन. ओके, शेवटच्या 3 मी जिंकलो. कुठे आहेत व्हिडिओ? आहेत कालचा आणि आजचा मी बनवला आहे. ओके, आताचे मी मार्क सांगते. धनलला 9 पॉइंट भेटले आहेत. विजय दादांना 1 पॉइंट, राजकुमार दादांना 3 पॉइंट, गंगाराम दादांना 4 पॉइंट,
कैलास दादांना नाही. ओके, एवढेच आहेत. तर इथं जो पहिला ओके, व्हेरी गुड. पहिला जो नंबर भेटलाय तो धनलला भेटलाय. दुसरा नंबर गंगाराम दादा चिडून गेलेत आमचे. सॉरी गंगाराम दादा, त्यांना 4 पॉईंट भेटले आहेत. आणि राजकुमार दादांना 3 पॉईंट भेटलेत. तर आजचे विनर आहेत धनल, त्यानंतर गंगाराम दादा आणि नंतर राजकुमार दादा. व्हेरी गुड. उद्याही असे छान छान प्रश्न घेऊन येणार आहोत. काल रात्री आणि आज दुपारी पण मीच जिंकलो. येस येस, त्याचं पण टाकलंय मी. ओके, मंगळवार असून कसं नॉनव्हेज खाता लोका. असू दे, तुम्ही खात नाही ना, गप्प बसा. विसरलं की काय माका तू. नाही गो मानसी, आज निलेश दादांनी फोन केलेले. सो निलेश दादा पण ताच म्हणत होतो खयच सगळी. मी म्हटले मानसी कधी नाही कधी लाईव्ह येता. रोशनीताई फोन केलेले पण उचलूक नाही. व्हिडिओ बनवले आज. ती हसून बनव आणि खळी असू दे त्या व्हिडिओमध्ये. हे भगवान, मला खळी कुठे पडते भावा. आणि महाराष्ट्रवर भर ठेव चालू घडामोडीवर. ओके, चालेल. ठीक आहे. बाय बाय मंडळी, काळजी घ्या. आणि प्लीज काय त्या शॉर्ट्स सर्वांना सबस्क्राईब करा आणि लाईव्ह पण सर्वांना शेअर करा. पेन्सिलने खळी पाडा. आता तुलाच पाडते बघ, डॅम्बिस चाले. काय पण. चला, सुनीताताई म्हणतात हाय. सुनीताताई लाईव्ह संपवते आणि व्हिडिओची वाट बघतोय आज. ओके, कालचा आणि आज दुपारचं मी टाकलंय. आता आज रात्रीचं मी उद्या टाकणार आहे. 2 व्हिडिओ आता मी टाकणार आहेत. ओके, सुनीताताई म्हणतात मला 0. बाय राजकुमार भावा, धनल म्हणतोय. बाय राजकुमार दादा, इश्कवाला बाय. सुनीताताई बाय. आणि बालाजी बाय. बाकी कुठे गेले सगळे. मानसी बाय बाय. सर्वांना बाय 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 बाय. काळजी घ्या. गुड नाईट, स्वीट ड्रीम, टेक केअर. मस्त काढलं.